नमस्कार मंडळी, खानदेशी कुकिंग चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण मस्त असं झणझणीत मसालेदार सुकं मटण कसं बनवायचं त्याची रेसिपी पाहणार आहोत। चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। मी इथे एका पातेल्यामध्ये 2 ते 3 पळी मी तेल टाकून घेणार आहे। तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे। अर्धा चमचा मी जिरे टाकलेला आहे। यामध्ये आपल्याला खडे मसाले देखील टाकून घ्यायचे आहेत। खडे मसाल्यामध्ये मी दालचिनी, लवंग, वेलची, मिरी घेतलेला आहे। यामध्ये मी तमालपत्र देखील टाकून घेणार आहे। तमालपत्र म्हणजे तेजपत्ता। हे मसाले छान तेलामध्ये परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला लसूण टाकून घ्यायचा आहे। तुम्ही लसूण कापून देखील टाकून घेऊ शकता किंवा यामध्ये तुम्हाला जर पेस्ट हवी असेल तर पेस्ट देखील यामध्ये तुम्ही टाकून घेऊ शकता। आता लसूण छान परतून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये। लसूण छान लालसर परतल्या गेल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे। कांदा छान बारीक चिरून घ्यायचा आहे। कांदा देखील आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे। कांदा लालसर झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो देखील आपल्याला टाकून घ्यायचा आहे। टोमॅटो देखील छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये। कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान मऊ द्यायचे आहेत। हे छान परतून झाल्यानंतर यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत। आता मी यामध्ये 1 चमचा धना पावडर टाकलेला आहे। अर्धा चमचा मी यामध्ये हळद टाकून घेते। हळद टाकल्यानंतर घरगुती गरम मसाला देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे। तुम्ही लाल तिखट देखील यामध्ये वापरू शकता। 2 चमचे मी गरम मसाला टाकून घेते। गरम मसाला टाकून झाल्यानंतर यामध्ये मी थोडी कसुरी मेथी देखील टाकून घेणार आहे। थोडी कोथिंबीर देखील आपल्याला टाकून घ्यायची। आता हे मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे। मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे तेलामध्ये। मसाले छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपण शिजवून घेतलेलं मटण आहे ते टाकून घ्यायचे। मटण छान आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचे। सर्व मसाला असा मटणला लागला गेला पाहिजे। आता यामध्ये मी जे आपण शिजवताना सूप काढलेलं होतं ते देखील यामध्ये टाकून घेणार आहोत। थोडंच टाकायचं आहे। आपल्याला हे मटण सुकं बनवायचं आहे त्यामुळे मी थोडंच टाकलेलं आहे। चवीनुसार मीठ, कारण शिजवताना देखील आपण मीठ वापरलेलं आहे म्हणून मीठ जपूनच वापरायचं। आता थोडी कोथिंबीर टाकून घेते। तुम्ही बघू शकता मस्त असं मसालेदार आपलं सुकं मटण तयार झालेलं आहे। तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।